नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत सोनेवाडी गावामध्ये। तर सोनेवाडी येथून आपल्याला कॉल आलेला होता की त्यांच्या वावरामध्ये एक साप आढळून आलेला आहे, तर ते रेस्क्यू करण्यासाठी आपण आलेलो आहोत। तर आपण असं वावरामधले धरत नाही, पण त्यांना शेती करण्यासाठी रेग्युलर यावं लागतं, त्याच्यामुळे आपल्याला धरण्याचं कारण तेच। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। मकर का बघा, हा तीस रुपया तो झाली कितनी कधी येणी काय होईल सगळी म्हणजे आला मामा, आला त्यांची आयडियाचे अंदाज नाही नाही ना गावात नाही वर त्या कोंबडी नंबर बराबर मी म्हणतो भारी झालं जास्त आवाज यायचा बर नाही आपल्या गाडी केवर बर नाही मोठी मोठी भरली ह्या फुल साईज फुल मित्रांनो बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याला महाराष्ट्रात नाग असे म्हणतात आणि शास्त्रीय भाषेत नाजा नाजे असे म्हणतात। त्याला ओळखण्याची खुण याच्या पाठीमागे वेगवेगळा खुणा असतात। याला कोबराच म्हणतात का? कोबरा कोबरा आणि हा काळा राखाडी
किंवा गव्हाळी रंग रंगसकट असतो याचा. हा प्रामुख्याने पडक्या जुन्या घरात किंवा दगड विटा आणि लाकडा. तर काही वेळ न घेता आपण याला बॅग मध्ये पॅक करून घेऊया. माझी काय कावा बसलो बिचार कावा नाही सांगा ना तू जंगम करा जंगम जंगम जोर आहे तिथे मला बसली नमस्कार मित्रांनो. तर आज आपण एक सापळे सुरू केला होता आपल्याला रिलीज करण्यासाठी पर्यावरण मध्ये आलेलो आहोत. रिलीज करून घेत आहोत. मित्रांनो आता पर्यावरण रिलीज करून देतो.